डोंबिवलीच्या मानकोली पुलावर भरधाव कारची रेसिंग लागल्याचा व्हिडिओ समोर आलाय। तरुणांनी जीवघेणी रेसिंग केलेली आहे। डोंबिवलीहून ठाणे मानकोलीकडे जाणाऱ्या वाहन चालकांमध्ये दहशतीचं वातावरण पाहायला मिळालं। स्थानिक नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही पोलीस मात्र दुर्लक्ष करत असल्याचाही आरोप केला जातोय। रेसिंगचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून कारवाईची मागणी केली जातेय। तर डोंबिवलीतली ही दृश्य आहेत। डोंबिवलीच्या मानकोली पुलावर भरधाव कारची रेसिंग सुरू असल्याचं समोर आलेलं आहे। तरुणांनी जीवघेणी रेसिंग केलेली आहे। डोंबिवलीहून ठाणे मानकोलीकडे जाणाऱ्या वाहन चालकांमध्ये त्यामुळे दहशतीचं वातावरण पसरलेलं आहे। स्थानिक नागरिकांनी वारंवार या संदर्भात तक्रारी केलेल्या आहेत, मात्र पोलीस याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिकांनी केलेला आहे।